मी एरवी काही एखाद्या विशिष्ट पक्षाला माझं मत देतो, यावेळी मी माझं मत त्या पक्षाला किंवा कुणालाही देणार नाही जो पक्ष मराठीला पाठिंबा देणार नाही, राजपक्षाला देणार नाही. मी आतापर्यंत समजा काँग्रेसला देत होतो, मगोला देत होतो किंवा भाजपला देत होतो, यावेळी मी देणार नाही. हे ठरवतील का मराठी प्रेमी? अरे किंमत द्यावी लागते मागणी मान्य होण्याला. राजभाषा मराठी, मराठी बद्दलचं प्रेम दाटून येतं अंतःकरणात, खड्ड्यात घाला ते सगळं. ते जर आपल्याला प्रत्यक्षात आणता येत नसेल आणि त्याच्याकरता दिलेलं साधन जर आपण वापर करणार नसो, ते शस्त्र आहे. मतदान हे ते शस्त्र आहे. आणि त्यामुळे हळूहळू आपण वाढत आहोत. प्रखंडात आपले मेळावे झाले, त्याच्यातून या पुढच्या जुलै महिन्यात आपण ग्रामपंचायत स्तरावर काही बैठका घेणार आहोत, ग्रामपंचायत समित्या काढणार आहोत. गोव्यात साधारण 200 ठिकाणी आपली शक्तिस्थानं मराठीची निर्माण होती कायमस्वरूपी. म्हणजे कागदावर लिहिण्यासारखी नाही, जे प्रत्यक्षात आणतील कार्यक्रम अशा प्रकारचे होतील. हळूहळू सुरुवात झालेली आहे. 18 प्रखंडाचे या पुढच्या शनिवार रविवारी सगळ्या प्रखंडांच्या सभा पूर्ण होतील आणि आपण पुढच्या कामाला लागलो. मामलतदारांना निवेदन वगैरे असल्या गोष्टी काय कराव्याच लागतात आणि त्याने काही होणार नाही. आपल्याला माहित आहे होणार आहे कशाने होणार आहे, आपल्या मतदाराने होणार आहे. आपण काही ना किती म्हटलं आम्ही तर मत दिलं ना, तर मग ते अमके सरकार उतरतं आणि दुसऱ्या सरकारला खड्ड्यात जाऊ द्या 1-2 वर्ष. कुठल्याही राजकीय पक्षाला खड्ड्यात जाऊ द्या. ज्याला मराठीचं हित पाहता येत नसेल, ज्याला गोव्याचं भवितव्य पाहता येत नसेल, ज्याला आपल्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य कळत नसेल, ते खड्ड्यात गेले तरी चालतील. एवढा निग्रह जर आपण दाखवला तर आपलं यश 100% आहे याची मला खात्री आहे. आणि हे आपण करणार आहोत, हे करूया आपण कुणाच्या कुठल्याही पक्षाचा द्वेष नाही आपल्या ठिकाणी. आपण आपल्याला आटच नाही हा पक्ष की तो पक्ष असं नाही. ज्या पक्षाचा कॅन्डिडेट निवडून यायचा असेल त्याने मराठीच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर